नमस्कार, तुम्हाला उलटीचा त्रास होत असेल, मळमळचा त्रास होत असेल, चक्कर आल्यासारखं होत असेल, तर तुमच्यासाठी हे एक मी औषध तयार केलेलं आहे. एकाच वेळेस तुम्ही हे औषध चाटायचं आहे आणि तुमचा जो प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेमला विसरून जायचा आहे. परंतु मित्रांनो, याच्यामध्ये कोणते घटक ॲड केलेत, हे औषध कसं वापर करायचं आहे, याच्यामध्ये कोणते घटक किती प्रमाणात ॲड केलेत, हे सविस्तर जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजेच तुमच्या लक्षात येईल. चला तर आता आपण कृतीला सुरुवात करूया. नमस्कार, आज एक उपाय पाहणार आहोत. उलटी मळमळ होत असेल तर त्याच्यावर घरगुती उपाय मी या ठिकाणी आज तुम्हाला दाखवणार आहे. ही आहे नारळाची शेंडी. नारळाची शेंडी, त्यानंतर आपल्याला लागेल हे मध लागणार आहे, त्यानंतर ही काडीपेटी आपल्याला लागणार आहे. तर अगोदर आपण नारळाची जी शेंडी आहे ती थोडीशी जाळून घेऊया. हे आपण नारळाची शेंडी थोडीशी जाळलेली आहे, त्याच्यामध्ये आपण छोटा चमचा मध मिक्स करणार आहोत आणि ते जे औषध आहे ते औषध आपण तयार करणार आहोत. याच्याद्वारे आपल्याला मळमळ होत असेल, तोंडाला पाणी सुटत असेल, उलटी आल्यासारखं होत असेल, तर तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त असा हे औषध या ठिकाणी तयार होते. तर ते औषध जे आहे ते औषध असं तयार करायचं व्यवस्थित आणि चाटून खायचं आहे. हा उपाय आपण बसमध्ये वगैरे करताना आपण छोट्याशा बरणीमध्ये हे औषध घेऊन जायचे आणि हे फक्त चाटायचे, चाटण जे आहे हे चाटायचे. तर याच्यामध्ये एक काळजी अशी घ्यायची की आपण जी जाळलेली राख आहे ती थोडीशी आपण चाळून घ्यायची आहे, त्याच्यामुळे जे याच्यातला जो कचरा आहे तो कचरा जे जो पार्ट जळालेला नसेल तो आपला निघून जातो आणि जी वस्त्रगाळ जी राख आहे ती राखच आपल्याला याच्यामध्ये वापरता येते. तर मित्रांनो, हा उपाय आपल्याला ज्यावेळेस त्रास होईल त्याच वेळेस फक्त करायचा आहे. याचं तुम्ही साठवण करू शकता, हे खराब होत नाही, दोन दोन तीन तीन महिने आपण एका काचेच्या बरणीमध्ये काचेच्या बाटलीमध्ये आपण हे भरून ठेवू शकतो. तर याचा उपयोग करा आणि आपली उलटी मळमळ ॲसिडिटी अशा समस्यांपासून मुक्ती मिळवा. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, तसेच माझा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन विषय असं नवीन उपाय असं लवकरच येत आहे, तोपर्यंत बाय बाय.